नमस्कार, फूड अँड आर्ट्स यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे। गणेशोत्सव सुरू होतो आहे म्हणून मी गणपती विशेष मोदकाच्या वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे। तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोदक तर खाल्ले असतील, पण मी ज्यांना डायबिटीज आहे व घरातली जी ज्येष्ठ मंडळी आहे त्यांच्यासाठी नाचणीच्या पिठाचे उकडीचे मोदक करणार आहे। त्याआधी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर सबस्क्राइब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आता आपण बघूया की आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे। हे मी 1 वाटी नारळाचा चव घेतला आहे, नारळ खवून घेतले। हे 1 वाटी नाचणीचं पीठ आहे, अर्धी वाटी गूळ, गरजेनुसार घी आणि हे मी वेलची आणि बदामाची पूड करून घेतली आहे। 1 वाटी आपण पीठ घेतले, त्यानुसार आपण 1 वाटी पाणी घेऊया। 1 चमचा भर तूप घालून घ्या। पाण्याला उकळ आलेली आहे, त्यामध्ये मी 1 वाटी नाचणीचं जे पीठ घेतलं आहे ते ऍड करून घेते। स्लो गॅस करून घ्या आणि हळूहळू पीठ पाण्यामध्ये एकजीव करा। या प्रकारे आपल्याला पीठ एकजीव करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये। असं थोड्या थोड्या प्रमाणात पीठ एकत्र करून घ्या। पीठ याप्रमाणे आपलं दिसेल। आता गॅस बंद करून हे मिश्रण गार व्हायला ठेवून द्या। तोपर्यंत आपण त्यात लागणाऱ्या सारणाची तयारी करून घेऊया। त्यासाठी मी गॅसवर पॅन तापत ठेवला आहे। आता यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालून घेते। त्यामध्ये मी अर्धी वाटी किसलेला गूळ घालून घेतलाय। मंद आचेवर आपण हा गूळ ढवळून घेऊया। गूळ थोडासा मेल्ट झालाय, आता यामध्ये मी नारळाचा चव घालून घेते। मी अर्धी वाटी किसलेला गूळ घेतला आहे। तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता। आता यामध्ये मी बदामाची पूड आणि वेलची यामध्ये वाटून घेतलेली ते एकत्र करून घेते। तुम्ही यामध्ये तीळ, भाजलेले तीळ आणि भाजलेली खसखसही ऍड करू शकता। आपल्या मोदकाचं सारण तयार झालं आहे। आता हे आपण गार करायला ठेवून देऊया। आपले हे नाचणीच्या पिठाची उकळ गार झाली आहे। आता आपण हे पीठ मळून घेऊया। तुम्ही थोडासा तेलाचा वापर करू शकता पीठ मळताना। मी थोडं थोडं तेल लावून पीठ मळून घेते। पीठ असं चांगल्या प्रकारे मळून घ्या, जेणेकरून मोदक असे फुटणार नाहीत। आपलं पीठ असं मळून झालेलं आहे। तुम्ही बघू शकता पिठाचा किती सॉफ्ट असा गोळा तयार झाला आहे। आता याचे आपण मोदक तयार करून घेणार आहोत। आता आपण मोदक तयार करून घेऊया। त्यासाठी असा एक गोळा घ्या। हाताला थोडं तेल लावून ह्या पिठाची अशी वाटी तयार करून घ्या।
थोडंसं तेलाच्या मदतीने तुम्ही अशी वाटी तयार करून ठेवू शकता, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. यामध्ये मी 2 चमचे सारण घालून घेते. आणि याप्रमाणे आपल्याला कळी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या नाचणीच्या पिठाचा मोदक कसा तयार झाला आहे. हे बघा, यामध्ये 2 चमचे सारण आणि त्याला बाजूने अशा हलक्या हलक्या कळ्या करून घ्यायच्या आहेत याप्रमाणे. मग आपल्याला हे असं एकत्र आणायचे. अगदी सोप्या पद्धतीने मोदकांचा शेप येतोय. आपले मोदक बनवून तयार आहेत. आता आपण याला स्टीम देऊया. मी मोदक बनवताना या मोठ्या पातेल्यामध्ये 2 मोठे तांबे पाणी ठेवले. पाण्याला उकळ आली की आपण मोदकांना वाफ देऊन घेऊया. आता ह्या चाळणीला मी तुपाचा हात लावून घेते. आता मी एक एक मोदक यामध्ये ठेवते. आता 15 मिनिटं आपण वाफ देऊन घेऊया. गॅस मी स्लो करते. मंद आचेवर आपल्याला 15 मिनिटं ठेवायचे आहे. यावर मी झाकण देते. 15 मिनिटं झालेले आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आता हे मोदक गार झाले की आपण काढून घेऊया. या मोदकांमध्ये मी वेगळं काहीच केलं नाहीये. जसे आपण तांदळाचे उकडीचे मोदक बनवतो मी त्याचप्रमाणे तयार केले आहे. फक्त मी नाचणीचं पीठ वापरलं आहे. ज्याप्रमाणे मी गणपती विशेषमध्ये हे मी मोठ्यांसाठी नाचणीचे मोदक केले आहे, त्याचप्रमाणे मी पुढच्या व्हिडिओमध्ये छोट्या दोस्तांसाठी ओरिओ बिस्किटाचे मोदक करणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपल्या मोदकामध्ये सारण अगदी व्यवस्थित आपण स्टफ केलंय.